विजयाची हॅट्रिक झालेली आहे. आमची जी नाळ आहे, कुठल्या कामाचं जास्त समाधान आहे? वंशी यश त्या ठिकाणी मिळालेलं आहे. सर्व काम या ठिकाणी करण्याचा माझा प्रयत्न आहे. माझ्याकडून जर चांगलं एखादं काम झालं असेल तर त्यापैकी किती एक असेल. आम्ही प्रामाणिक काम करतो. गेल्या वेळेची बाब वेगळी होती. सत्याचा विजय या ठिकाणी होत असतो. चूक पुन्हा पुन्हा होत नसते. एक दिपाळीची भेट म्हणा, मोठा वाहतुकीचा प्रश्न सुटण्यासाठी 100% यावेळेस काळजी घेतलेली आहे. माझ्या पुढे कोण आहे, माझी कुणाशी लढत आहे, त्यामुळे दोन्हींचा मेळ मेट्रो होण्यासाठी. सांगायचं झालं तर अशी कितीतरी मोठी काम. 40 ते 50 हजारच्या मताधिक्याने आपण निवडून येणार आहोत. पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री कोर्सच्या माध्यमातून परिपूर्ण राजकीय नेतृत्व घडवणारं आणि प्राध्यापक राहुल कराड यांच्या संकल्पनेतून साकारलेलं भारतातील पहिलं इन्स्टिट्यूट MIT स्कूल ऑफ गव्हर्नमेंट. नमस्कार, मी दीपक दराडे, फॉर द पीपल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र दौरा आपला सुरू आहे. MIT स्कूल ऑफ गव्हर्नमेंट प्रस्तुत आमदार कसा असावा हे आपण वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जाऊन महाराष्ट्रामध्ये जातोय. तिथल्या उमेदवारांशी, मान्यवरांशी आणि नागरिकांशी थेट बोलतोय. सध्या आपण पुणे शहरामध्ये जो खडकवासला विधानसभा मतदारसंघ आहे ज्याची चर्चा ही कायमस्वरूपी होत आलेली आहे, या ठिकाणचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार भीमराव अण्णा तापकीर माझ्यासोबत आहेत. अण्णा, आपलं स्वागत आहे फॉर द पीपल न्यूजमध्ये. आत्ता 2011 आपण पहिल्यांदा निवडणूक पोटनिवडणुकीमध्ये लढवली होती, ही चौथी वेळ आहे आपली तसं म्हणायला गेलं तर. काय वाटतं म्हणजे तसं विजयाची हॅट्रिक झालेली आहे पण सलग तिसरी जी विधानसभा निवडणूक आहे तर ही चौथी वेळ असणार आहे आपण निवडणुकीला सामोरं जात आहे, काय भावना आहेत आपल्या मनामध्ये? भारतीय जनता पार्टीने खरं तर माझ्यावर या ठिकाणी चौथ्यांदा विश्वास टाकला, त्याबद्दल देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, केंद्रीय मंत्री अमितजी शहा, केंद्रीय मंत्री गडकरी साहेब, राष्ट्रीय नेते JP नड्डा साहेब आणि महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे नेते व आम्हा सर्वांचेच नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे राज्याचे केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ साहेब, त्याचप्रमाणे प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब, चंद्रकांत दादा पाटील, या सर्वांनीच या ठिकाणी मला माझ्यावर विश्वास टाकवला आणि महायुतीचा उमेदवार म्हणून पुन्हा मला या ठिकाणी संधी देण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. त्याबद्दल मनापासून मी या ठिकाणी केंद्रीय नेतृत्व असेल, आमचे महाराष्ट्र राज्याचे नेतृत्व असेल यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानेन. अनेक वर्ष तुम्ही या मतदारसंघाची सेवा करताय. शहरी आणि ग्रामीण भाग असलेला हा मतदारसंघ आहे, कायम या ठिकाणी दोन भागामध्ये काम करावं लागतं. कुठल्या कामाचं जास्त समाधान आहे आता इतकी सलग 3 वेळा तुम्ही इथलं प्रतिनिधित्व करताय? कोणती कामं झाली, कोणती राहिलीत, परंतु आता येणाऱ्या काळामध्ये ती कामं करण्याचं तुमचं एक उद्दिष्ट आहे, इथल्या मतदारांना काय सांगा? खरं तर खडकवासला मतदारसंघाची जी भौगोलिक रचना आहे ती ग्रामीण आणि शहरी आहे, आणि जो शहरी भागामध्ये आहे तो सुद्धा पूर्वी ग्रामीणच भाग होता. त्यामुळं आमची जी नाळ आहे, जरी आज आम्ही शहराशी निगडीत असलो तरी ग्रामीण भागाशी जुळलेली आहे. त्यामुळं दोन्हींचा मेळ या ठिकाणी चांगल्या प्रकारे राखून शहरी भागामध्ये नगरसेवकापासून तर 3 टर्ममध्ये अत्यंत चांगल्या प्रकाराची विकासाची कामं केलेली आहेत. आपण पाहतो की केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या माध्यमातून चांदणी पूल सारखा उड्डाण पूल असेल, आपण आता मोठा नदीवरील होणारं आता त्या ठिकाणी पदरीचं काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे, त्याचप्रमाणे नवले ब्रिज ते कात्रज असेल, कात्रज ते राजे सोसायटीपर्यंत असेल, अशी विविध विकासाची कामं हजारो कोटी रुपये वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करत होतो. त्याचप्रमाणे खरं तर या ठिकाणी मेट्रो होण्यासाठी प्रामाणिकपणाने या ठिकाणी प्रयत्न केला आणि त्याला सुद्धा या ठिकाणी बहुतांश यश त्या ठिकाणी मिळालेलं आहे. मग या ठिकाणी स्वारगेट ते कात्रज मेट्रो असो किंवा आता नुकतीच महाराष्ट्र राज्याचे मंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील,
यांनी त्या ठिकाणी मेट्रोच्या संदर्भामध्ये एक चांगल्या प्रकारची घोषणा केली आणि जो प्रस्ताव महानगरपालिकेकडून पास झालेला होता तो मध्ये खडकवासला ते खराडी आणि माणिकबाग वारजे ते नळस्टॉप असा एक जोडमार्ग असा हा मेट्रोचा महामार्गासाठी 10,000 कोटी रुपयाची तरतूद या ठिकाणी होत आहे। लवकरात लवकर त्या संदर्भामध्ये केंद्राची परवानगी मिळण्यासाठी केंद्रीय राज्यमंत्री मुरली अण्णा मोहोळ या ठिकाणी प्रयत्न करत आहे, त्यामुळे मला असं वाटतं की त्याचं भूमिपूजन सुद्धा या ठिकाणी आमच्या सरकारमध्ये होईल आणि त्याचं उद्घाटन सुद्धा मोदी साहेबांच्याच हस्ते होईल, त्यामुळे हे एक मोठा वाहतुकीचा प्रश्न सुटण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न होत आहे। ग्रामीण भाग आहे, शहरी भाग आहे, वेगवेगळ्या समस्या नक्कीच आहे। शहरी भागामध्ये आता जी 32 गावं आलेली आहेत त्यांचा टॅक्सचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, ड्रेनेजचा प्रश्न, ही सर्व कामं या ठिकाणी करण्याचा माझा प्रयत्न आहे। टॅक्सच्या संदर्भामध्ये योग्य निर्णय या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार यांनी अतिशय चांगल्या प्रकारे टॅक्सचा एक दिलासा दिला। आर्थिक दिवाळीच्या खरं तर एक प्रकारे आमच्या संपूर्ण मतदारसंघातील 32 गावांकरता एक दिवाळीची भेट म्हणा किंवा काही म्हणा, परंतु त्या ठिकाणी सूट देण्याचं काम किंवा त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचा प्रस्ताव त्या ठिकाणी पारित केल्याबद्दल मी आमच्या युती सरकारच्या नेत्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करेन आणि त्यांनी तो पारित केला। या व्यतिरिक्त आपण पाहतो की ग्रामीण भाग असेल किंवा आता शहरी भागामध्ये कितीक अशी विकास कामं केले, मग खडकवासल्याच्या बाजूला असणाऱ्या इरिगेशनच्या जागेमध्ये ऑक्सिजन पार्क असेल, त्या ठिकाणी रस्त्याचं रुंदीकरण असेल, नांदेड ब्रिजपासून तर त्या पानशेतपर्यंत रस्त्याच्या रुंदीकरणास आहेत, म्हणजे एक सांगायचं झालं तर अशी कितीतरी मोठी कामं आपल्या या युती सरकारच्या काळामध्ये झालेली आहेत। एक असं माझ्याकडून असं म्हणजे आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे किंवा आपल्याला माहिती असेल की आपण स्वातंत्र्य मिळाल्यापासून पारतंत्र्यामध्ये आपल्या पुणे शहरामधलं आणि पुणे जिल्ह्यातलं गाव होतं ते म्हणजे आयरेगाव। आयरेगावची अशी त्या ठिकाणी मोकरवाडी, आयरेवाडी आणि अशा 4 वाड्यांचं ते गाव होतं आणि त्या वाड्यांना आजपर्यंत जाण्याला रस्ता नसता इंडियामधून त्यांना जावं लागत होतं। 3 ठिकाणी त्यांना चेकपोस्ट असायचे, त्या प्रत्येक ह्याच्यामधून जर जायचं म्हटलं तर अर्धा तास त्या ठिकाणी विलंब लागायचा। दुसरी बाब होती की रात्री एखादा पेशंट आजारी पडला तर 10:00 नंतर त्यांना त्या ठिकाणी बाहेर पडत, इतक्या वाईट परिस्थितीत त्या ठिकाणी नागरिक राहत होते। मला असं वाटतं की माझ्याकडून जर चांगलं एखादं काम झालं असेल तर त्यापैकी ते एक असेल, कारण 399 हा ग्रामा मिळवण्यापासून नवीन त्या ठिकाणी मार्ग प्रस्थापित करून तयार करून त्याला मंजुरी मिळून त्याला मान्यता मिळाल्यानंतर तो सुद्धा PMRDकडून 16 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून त्या रस्त्याचं भूमिपूजन झालेलं आहे। मला असं वाटतं की माझ्याकडून जर चांगलं एक समाधानकारक शेवटच्या क्षणाला काम कुठलं झालं असेल तर ते पारतंत्र्यामधलं असणारं गाव कुठेच का होईना, एक स्वातंत्र्याच्या कनेक्टिव्हिटी मिळाली। दुसरा एक राजकीय प्रश्न आहे की आपण लोकसभेला कायमस्वरूपी खडकवासल्यामध्ये भाजपचा उमेदवार असेल किंवा महायुतीचा उमेदवार असेल कायम त्याला आघाडी मिळाल्याची दिसली, परंतु गेल्या निवडणुकीमध्ये आपलं जे मताधिक्य आहे हे अगदी 2,500 खाली आलं होतं। आत्ताच्या निवडणुकीकडे तुम्ही कसं बघताय? मनसेचा उमेदवार आहे आणि समोर जे मागच्या वेळेस तुमच्या बरोबर जी लढत झाली तेच सचिन दोडके सुद्धा समोर आहे। माझ्या पुढे कोण आहे, माझी कोणाची लढत आहे, आम्ही प्रामाणिक काम करतो, सत्याचा विजय या ठिकाणी होत असतो। गेल्या वेळेची बाब वेगळी होती, त्यावेळेस आम्हाला सुद्धा असं वाटत होतं की 62,000 मताधिक्य मिळालेलं आहे लोकसभेमध्ये, नगरसेवक आमचे मोठ्या प्रमाणामध्ये निवडून आले होते आणि अशा बाबीमध्ये एक उलट्या सुलट्या चाली कोणीतरी खेळत असतं, परंतु मला त्याच्यामध्ये पडायचं नाही असो, त्यावेळेस आम्ही जरा गाफील होतो किंवा आम्ही त्या ठिकाणी कमी पडलो असेल, परंतु ती चूक पुन्हा पुन्हा होत नसते। ज्या प्रकारे काळजी घेतली 100% यावेळेस काळजी घेतलेली आहे, 40,000 ते 50,000 मताधिक्याने आपण निवडून येणार आहोत हा या ठिकाणी मतदारांनी संकल्प केलेला आहे। धन्यवाद अण्णा, तुम्हाला शुभेच्छा या निवडणुकीसाठी फॉर द पीपल च्या वतीनं। आमदार कसा असावा हा जो दौरा आहे आपला, हा विविध मतदारसंघामध्ये असाच पुढं जात राहणार आहे आणि MIT स्कूल ऑफ गव्हर्नमेंट प्रस्तुत या दौऱ्यामध्ये आपण नागरिकांशी बोलतोय, मतदारांशी बोलतोय आणि नेत्यांशी बोलतोय, मान्यवरांशी बोलतोय आणि जाणून घेतोय की नेमकं आमदार कसा असला पाहिजे। आपल्या फॉर द पीपल न्यूज चॅनलशी आपण असंच जुळत राहा आणि फॉर द पीपल न्यूज चॅनलला सबस्क्राईब, फॉलो आणि लाईक जरूर करा। कॅमेरामन रोहित वनकट्टे सर, मी दीपक दराडे, फॉर द पीपल न्यूज, खडकवास। भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और NLC भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच।
शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराट का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।